अडुसष्ठा लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव विजन तर्फे रविवारी अडुसष्ठा लिंग पदयात्रेचा आयोजन करण्यात आला आहे। प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मास निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ठा लिंगांचं दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचं आयोजन अडुसष्ठा लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव विजन यांच्या वतीने करण्यात आल्याची माहिती भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगे यांनी दिली आहे। सिद्धरामेश्वर यांनी स्थापित केलेल्या अडुसष्ठा लिंग दर्शनाची व्यवस्था 2 वर्ष कोरोना होता, आपण 1975 ही पदयात्रा चालू केलेली आहे कैलासवासी उमाकांत सावळगे यांनी, तीच आम्ही परत चालू ठेवली आहे। 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष बंद होतात आणि यावर्षी त्याचंच प्रचित म्हणून आम्ही यावर्षी परत चालू करत आहे। सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मी बसवराज सावळगे करीत आहे। रविवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेस प्रारंभ होणार असून बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होणार आहे। या पदयात्रेत शहराबरोबरच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट येथील सुमारे 500 भाविक सहभागी होतात। ज्या भाविकांना पदयात्रेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी 94030779777 या क्रमांकावर संपर्क साधावा असं कळवण्यात आलं आहे। यावेळी वीरशैव विजन संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सिद्धराम बिराजदार, आनंद दुलंगे, नागेश बडदाळ, संजय साकरे, विजयकुमार बिराजदार, राजेश नीला, मनोज पाटील उपस्थित होते।